आज आपण काहीतरी खमंग, खुसखुशीत आणि जबरदस्त बनवणार आहोत. ते म्हणजे शेंगदाण्याची कोरडी चटणी, की जी महाराष्ट्रात शेंगदाणा चटणी म्हणून ओळखली जाते. आपण आज शेंगदाण्याची चटणीच नाही बनवणार, तर काही वैज्ञानिक आणि काही ऐतिहासिक माहिती सुद्धा शोधणार आहोत. नमस्कार, टेस्टी डिलाइट बाय मधुराणीमध्ये सगळ्यांचं स्वागत. शेंगदाण्याची झणझणीत चटणी सगळ्यांच्याच तोंडाला पाणी आणते. त्याचप्रमाणे जेवणाच्या ताटाची रंगतही वाढवते आणि साइड डिश म्हणूनही खाल्ली जाते. सगळेच जण लाल मिरची पावडर किंवा लाल सुक्या मिरच्या वापरून चटणी बनवतात. मी पण लाल सुक्या मिरच्या वापरूनच चटणी बनवणार आहे, पण थोड्या वेगळ्या पद्धतीने आपण या लाल मिरच्यांचा वापर चटणी बनवण्यासाठी करणार आहोत. तर चला पटकन रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी 1 कप शेंगदाणे घेतले, ते मंद आचेवर भाजून घेऊया. शेंगदाणे भाजता भाजता एक किस्सा आठवला. एकदा माझ्या मैत्रिणीने मला विचारलं, तुला माहित आहे का की शेंगदाणे हे खरं शेंगा आहेत, नट्स नाहीत. आता हे ऐकून थोडं आश्चर्यच वाटेल ना, मलाही वाटलं होतं. तर ती म्हणते कशी, कल्पना कर, मी शेंगा बटर खाते असं कोणी सांगितलं तर काय गंमत होईल. मलाही ते ऐकून खूप हसू आलं. शेंगदाणे अर्धवट भाजून झाले की त्यावर थोडं पाणी शिंपडायचं. कधी कधी काय होतं, शेंगदाणे भाजताना तवा जास्त गरम झाला की शेंगदाणे पटकन करपतात आणि आतून कच्चेच असतात. म्हणून पाणी शिंपडल्याने शेंगदाण्याची बाहेरून होणारी कुकिंग प्रोसेस थांबते आणि आतपर्यंत व्यवस्थित भाजले जातात. त्याचबरोबर शेंगदाण्याची सालही पटकन निघण्यास मदत होते. जोपर्यंत शेंगदाणे मंद आचेवर भाजले जातात तोपर्यंत शेंगदाण्याच्या चटणीला लागणारं दुसरं साहित्य बघूया. इथे मी 8 ते 10 लाल सुक्या मिरच्या घेतल्यात आणि 2 काश्मीरी लाल मिरच्या घेतल्यात. त्याच्याने चटणीला मस्त लाल कलर येईल. त्याचप्रमाणे 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या आणि 1 मोठा चमचा तीळ. तीळ नक्की घाला, कारण तिळात प्रोटीन, अँटीऑक्सिडंट, कॅल्शियम, आयर्न असतं. म्हणून तीळ हे हेल्थसाठी खूप फायदेशीर आहेत. मी आधी सांगितलं होतं, आपण थोड्या वेगळ्या पद्धतीने लाल सुक्या मिरच्यांचा वापर या चटणीमध्ये करणार आहोत. या सगळ्या मिरच्या बाउलमध्ये घेऊन त्यात गरम पाणी घालून या मिरच्या गरम पाण्यात भिजत ठेवायच्या. हे बाजूला ठेवून आता शेंगदाण्याकडे वळूया. तुम्हाला मी बाकीचं साहित्य दाखवत होते तेव्हा अधूनमधून शेंगदाणे स्पॅचलाने हलवून घेतले होते, कारण शेंगदाणे भाजताना तिथेच उभं राहून शेंगदाणे भाजून घ्यावे लागतात. शेंगदाणे भाजून झाले ते आता अशा पेपर नॅपकिनवर काढून घ्यायचे. हाताने शेंगदाण्याची सालं काढण्यास वेळ लागतो, म्हणून असं लाटणं घेऊन लाटणं पूर्ण शेंगदाण्यावर फिरवायचं, म्हणजे शेंगदाण्याची सालं पटकन निघतात. आणि हो, किस्सा सांगता सांगताच अर्धवट राहिला. मी माझ्या मैत्रिणीला विचारलं, तू सांगते शेंगदाणे हे नट्स नाहीत, हे कसं काय? तर ती म्हणाली, नट्स मध्ये फक्त 1 किंवा 2 बिया असतात, तर शेंगांमध्ये खूप बिया असतात. म्हणून शेंगदाणे हे नट्स नसून शेंगा आहेत. आणि नट्सचं बाहेरचं आवरण खूप कडक असतं. मला माझ्या प्रश्नाचं उत्तर मिळालं होतं. तर चला आता पुढची प्रोसेस बघूया. सर्व शेंगदाण्याची सालं काढून झालेत, ती मी साफ करूनही घेतलेत. हे बघा, मिरच्या गरम पाण्यात भिजत ठेवल्यामुळे मस्त मिरच्यांना गडद लाल रंग आलाय. ते आता या मिक्सरच्या भांड्यात काढून घेऊया. अशा मिरच्या पाण्यात भिजत ठेवल्यामुळे चटणी मस्त झणझणीत होतेच, पण चटणीला कलरही खूप छान येतो. त्यात ह्या लसणाच्या पाकळ्या घालूयात आणि सुरुवातीला आपण फक्त लसूण आणि मिरची वाटून घेणार आहोत. तुम्ही जर कमी तिखट खात असाल तर मिरच्यांचं प्रमाण कमी घेतलं तरी चालेल. हे बघा, मिरच्या आणि लसूण वाटून घेतलंय. त्यात आता भाजलेले शेंगदाणे घालूया. एकदा ही चटणी तुम्ही करून पहा. प्रवासात घेऊन जाण्यासाठी आणि जेवणाच्या ताटात साइड डिश म्हणून मस्त लागते. आता हे सगळं मिश्रण मिक्सरमध्ये ग्राइंड करून घेऊन थोडंसं भरडसर वाटून घ्या. हे बघा, असं भरडसर वाटून घ्यायचं, कारण चटणी खाताना शेंगदाणे दाताखाली आले की मस्त लागतात. आता त्याच्यात हे तीळ घालून पुन्हा हे मिश्रण मिक्सर ऑन आणि ऑफ करत मिश्रण वाटून घ्यायचं. चटणी वाटून तयार आहे, ती आता आपण तळून घेऊया. एका पॅन मध्ये 1 टेबलस्पून तेल घालून हलकं गरम करून घ्यायचं. त्याच्यात हे वाटलेले शेंगदाणे, लसूण, तीळ घालून केलेलं मिश्रण मंद आचेवर तळून घेऊया. मी एका पुस्तकात वाचलं होतं की शेंगदाणे भारतात मूळचे नाहीत, ते दक्षिण अमेरिकेतून आले आहेत. तसेच 16व्या शतकात पोर्तुगीज व्यापाऱ्यांमुळे शेंगदाणे भारतात आले असंही वाचलं होतं. म्हणून तुमच्यासोबत पण हे शेअर करावंसं वाटलं.
चटणी थोडीशी मोकळी झाली की त्यात मीठ घालायचं आणि पुन्हा तळून घ्यायची. जितकी चटणी तुम्ही मस्त मंद आचेवर तळून घेणार तितकी चटणी मस्त खमंग बनते आणि महिनाभर मस्त टिकते सुद्धा. तुम्ही पाहू शकता किती मस्त चटणी बनून तयार आहे. शेंगदाणे आणि तीळ याच्यातील प्रोटीन, मिरच्यांचा आणि लसणाचा तिखटपणा असं सगळं एकत्र आलं की ही चटणी चविष्ट नाही तर पौष्टिकही होते. ही चटणी तुम्ही भाकरी, चपाती, भातासोबत खाऊ शकता. शेंगदाण्याची चटणीची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा आणि रेसिपी आवडल्यास लाईक शेअर करा. चला पुन्हा भेटूया नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत धन्यवाद.